आज आपण सोलावडपासून फूल कसं बनवायचं ते पाहणार आहोत। तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे तार आहे आणि हे सोलावड पेपर आहेत। हे सोलावडचे आपल्याला कलर वेगवेगळे कलर मिळतील। त्यात मी हे पांढरा, हिरवा आणि गुलाबी आणि हा केशरी कलर घेतलेला आहे। हे ग्रीन टेप आणि हे परत कात्री आणि दोरा। तर आपण सोलावडच्या अगोदर पाकळ्या कट करून घ्यायच्या। त्यासाठी थोडं पाणी लावून घ्यायचं पेपरला, म्हणजे हे तुटणार नाही पेपर। असं थोडं थोडं पाणी लावून याच्या पाकळ्या कट करून घ्यायच्या। हे मी पाकळीचा आकार कट केलेला आहे। तर असं आपल्याला पाकळीचा आकार कट करून घ्यायचा। आता पानाचा आकार कट करून घ्यायचा आपल्याला।